नमस्कार फ्रेंड्स, दिवाळी फराळमध्ये आज मी तुम्हाला साधी सोपी खुसखुशीत अशी करंजीची रेसिपी घेऊन आली आहे. त्याचबरोबर नक्षीदार अशी करंजी या व्हिडिओमध्ये मी बनवलेली आहे. खूप छान आणि मस्त अशी आहे. मी तुम्हाला इथे एक तोडून दाखवते. खूप छान खुसखुशीत अशी झालेली आहे. 1 किलो तिळापासून ही करंजी बनवलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. मी ते 8 वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ स्वच्छ साफ करून घ्या. आता आपण हे तीळ भाजून घेऊ. 1-1 वाटी भाजून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तीळ पटकन भाजले जातात. तडतड असा आवाज येईपर्यंत हे तीळ भाजून घ्या. करपून देऊ नका. चमच सतत चालवत राहावा. तीळ करपले तर सारण आपलं कडवट होईल. तीळ कडवट लागतात करपल्यानंतर. आता हे तीळ भाजलेत, आपण काढून घेऊया. हे पहा, अगोदरही भाजून ठेवलेले आहेत मी, आता त्याच्यातच मिक्स केले. ह्या पद्धतीने सर्व तीळ भाजून घ्या. त्यासाठी आता गूळ, इथे मी 4 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक चेचून घेतलेला आहे. आता इथे एका मिक्सर जारमध्ये 1 वाटी तीळ घालून घ्या. 1/2 वाटी गूळ घाला आणि हे दोन्ही मिक्सरला वाटून घ्यायचं. चला वाटून घेऊया. मिक्सर चालू बंद करत हे मिश्रण वाटून घ्यायचं. पूर्ण बारीक करायचं नाही. हे पहा, मी ते दाखवते व्हिडिओमध्ये तुम्हाला किती बारीक करायचं ते. हे पहा, मिश्रण असं बारीक असावं. गूळ आणि तीळ एकत्र वाटून व्यवस्थित होतात. आता आपण हे काढून घेऊ. हे सर्व वाटून झाले आहेत. आता यामध्ये 1 वाटी मनुके घाला व 1 वाटी सुकं खिसलेलं खोबरं, 1/2 चमचा वेलची. हे सर्व मिश्रण आता एकत्र मिक्स करून घ्या. चम्मचच्या साह्याने हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. सुक्क आणि फडफडीत असं मिश्रण झालं पाहिजे. चिकट असं झालं नाही पाहिजे. हे पहा, खूप छान असं आपलं सारण बनवून झालेलं आहे. आता इथे 1 किलो मैदा हे मी पीठ मळण्यासाठी घेतला आहे. आता हा मैदा आपण चाळून घेऊ. एक किलो मैदा मध्ये आपण 1 वाटी रवा घालणार आहोत. आपण मैद्यापासून करंजी बनवणार आहोत. हे पहा, 1 वाटी मैदा यामध्ये घालून घ्या. तोही चाळून घ्या आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता मोहन घालण्यासाठी मी ते तूप 4 चमचा गरम केला आहे. पोहे खायच्या चमच्याने तूप मोजून घेतलेलं आहे. 4 चम्मच तुपाचं मोहन घालून घ्या आणि चम्मचने मिक्स करून घ्या. आता हाताच्या साह्याने आपण हे पीठ आणि तूप मिक्स करून घेऊ. तूप आणि पीठ एकजीव असं झालं पाहिजे. अशी मूठ बांधल्यानंतर पीठ खूप छान असं बनलं पाहिजे. मीठ चिमटभर घालून घ्या. मैदा मळण्यासाठी 3 वाटी पाणी घ्या. मी ते तांब्यात ओतून घेतलेलं आहे पाणी. थोडं थोडं करून पाणी मैद्यामध्ये घालायचं आणि जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो तसं मळून घ्यायचं. मऊ असं पीठ मळून घ्या. हे पहा, पीठ मळलेलं आहे सॉफ्ट असं. आता हे
15 ते 20 मिनट असंच ठेवून द्यायचं। त्यामधलं अर्धी वाटी पाणी इथे राहिलेलं आहे। आता इथे 4 चमचा तूप घ्या, मिल्ट असेल तरी चालेल किंवा असे असेल तरी चालेल। आता याच्यामध्ये 2 चमचा तांदळाचं पीठ घाला व हे पीठ आणि तूप दोन्ही मिक्स करून घ्या आणि हे आपण लाटीवर लावणार आहोत। आता ही एक लाटी मी घेतलेली आहे लाटण्यासाठी। मी व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीने लाटून घ्यायचा मैदा, हा आहे तो लाटी। आता याच्यावरती आपण 1 चम्मच तूप घेऊ आणि हे हाताने सर्व पसरून घ्यायचं। आता याचे आपण रोल बनवणार आहोत। व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही रोल बनवून घ्या। हे असं लाटीवरती तूप आणि तांदळाचं पीठ लावल्यामुळे करंजी अगदी खुसखुशीत अशी होते। आता हे आपण कट करून घेणार आहोत। चाकूच्या साह्याने कट करून घ्यायचे, छोटे छोटे असे पीस बनवून घ्या। आता मी ते एक लाटी लाटून दाखवणार आहे। हे पहा, अगदी साधी सोप्या पद्धतीने लाटी लाटून घ्यायची। पातळ अशी लाटी ही लाटायची आहे। आता आपण ही साच्यावरती घालून घेऊ आणि त्यामध्ये सारण भरूया। 2 चम्मच सारण याच्यामध्ये बसतं। तिळाचं सारण फुललं जातं तर हाताच्या साह्याने थोडं दाबून घ्यायचं, मग सारण करंजीमध्ये फुल भरलं जातं आणि साचा बंद करून साईडचं पीठ काढून घ्या, एक्स्ट्रा आहे ते। आणि आपण साचा ओपन करूया। खूप छान आणि मस्त अशी करंजी बनली आहे इथे आपली। मी अजून एकदा दाखवते, साच्यावरती ही अशी पसरून घ्यायची आणि 2 चमचा सारण घालून हाताच्या साह्याने दाबून घ्यायचे आणि दोन्ही हाताने क्लोज करून घ्यायची, बंद करायची आणि एक्स्ट्रा पीठ आहे ते काढून घ्यायचं। आणि हे पहा, खूप छान मस्त अशी करंजी आपली बनली आहे। ह्याचबरोबर मी तुम्हाला एक नक्षीदार अशी करंजी दाखवते। व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवली तरी चालेल। हे पहा, फक्त अंगठ्याच्या साह्याने वरती दुमडत जायचं। खूप छान अशी नक्षी दिसते या करंजीवरती। खूप मस्त असं दिसत आहे, तुम्ही पाहू शकता। आणि खूप सोपं आहे हे करायला। हे पहा, बनली पूर्ण, खूप छान मस्त अशी झालेली आहे। डिझाईन खूप मस्त दिसते। ह्याच पद्धतीने ही माझ्या भाचीने केलेली करंजी आहे आणि मी तिच्याकडून ही शिकलेली आहे करंजी। खूप छान मस्त अशा दिसत आहेत। हे पहा, आता ही करंजी आपण तळून घेऊया। तेल गरम करायला ठेवलं होतं। आता हे 4 करंजी एकसाथ सोडून
तळून घेऊया। गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, जेणेकरून करंजी आतमध्ये ही भाजली जाते। फास्ट गॅस ठेवला तर करंजी फक्त वरतेच भाजली जाते आणि भाजल्यानंतर थोड्या वेळाने नरम पडते ती। गॅस मीडियम असेल तर करंजी आतमध्ये ही भाजली जाते आणि खुसखुशीत अशी खायला लागते। आता आपण हे तळलेलं आहे, तुम्ही पाहू शकता तेळाच्या बुडबुड्या थांबलेल्या आहेत। आता हे आपण काढून घेऊया। खूप छान मस्त अशी करंजी आपली बनलेली आहे। मी इथे अजून एक तळून दाखवणार आहे, ज्या पण नक्षीदार केल्या होत्या त्या करंजी इथे मी तळून दाखवत आहे। त्याही याच पद्धतीने मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत। मीडियम गॅसवरती अगदी 3 ते 4 मिनटं तळायला वेळ लागतो। हे पहा, तेही तळून झालेले आहेत। खूप छान मस्त अशा करंजी झालेले आहेत आपल्या इथे। हे पहा, मी ते एक तोडून दाखवते। खूप छान आणि मस्त अशी झालेली आहे, सहज हाताने तुटली जाते आणि खुसखुशीत अशी झालेली आहे। आतही खूप छान भाजलेली आहे, तुम्ही पाहू शकता। 1 किलो सारणमध्ये तिळामध्ये एवढ्या सगळ्या करंजी बनून रेडी आहे। खूप छान सुंदर अशी दिसत आहेत, ज्या पण डिझाईन केलेले आहेत त्याही। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। आपण पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा। बाय बाय।